तर आज आम्ही केली आहे मंडेची शॉपिंग. मंडे मार्केट लागतो विक्रोळीला आणि शॉपिंगमध्ये काय काय केलं बघा सर्व तुम्हाला. बरोबर 1 वर्षांनी गेलो. आठवड्याचा बाजार आहे पण 1 वर्षांनी गेलोय. 1 वर्षांनी गेलोय आम्ही बरोबर. आणि विक्रोळीचा मंडे मार्केट खूप फेमस आहे. विक्रोळीमध्ये काय फेमस आहे विचारलं तर मंडे मार्केट फेमस आहे. म्हणून आम्ही मंडे मार्केटला गेलो, शॉपिंग केली. शॉपिंग काय केली सर्व आता तुम्हाला दिसणार आहे ब्लॉगमध्ये. ही पर्स घेतली बघा, पहिल्यांदा दाखवते. साईड पर्स त्या ती सर्व का घेतली माहितीये? मी हरवली होती एकदा. हा का? एकदा नाही, आता दोनदा. काल पण आणि आज पण. काल पण आणि आज पण. नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. भाई नमस्ते बोला. नमस्ते. हा भाईला काय समजते? इकडे बसू इकडे. हा बसा तिकडे, दिसताय तुम्ही व्यवस्थित. आपण टायटल दिलाय ना, रूम विकतो आम्ही. मग आम्ही राहणार कुठे? हा आम्ही तेच बोलतो तुला. रूम विकतोय पण राहणार कुठे? रूम विकल्या रूम विकतोय हे पण पण नाही रूम माहिती. पण कोणता विकतोय ते पण सांगत नाही. कोणता रूम राहणार विकू? कुठे? हा रूम विकू का आपला तो फ्लॅट रूम विकू? नाही तुला कोणता विकायचा आहे? हा तुला कोणता विकायचा आहे ते सांग. आता तुम्हाला ते सांगायचं राहिलं. जो फ्लॅट तुम्हाला आम्ही दाखवलं त्याचा लोकेशन काय होतं काजल? विरार. विरार ईस्टला होता तो. ते लोकेशन विरारचं आहे. तो फ्लॅट आमचा विरारचा आहे. पहिलं कन्फ्युजन हे मम्मी सर्वांचं क्लिअर कर. कमेंट्स वाचले ना की तो रूम न्यू आहे का जुना आहे? रूम तसा नवीन आहे आणि तसा जुना पण आहे. म्हणजे खूप वर्ष पण नाही घेऊन झाली आहे. हा म्हणजे नवीन आहे. जास्त नाही झालीत ना बाई? म्हणजे आता लेटेस्ट मध्ये 4-5 इयर झालेत. 4-5 वर्ष झाली असतील. हा आणि घेतल्यापासून तो रेंटवर दिलेला आहे. वर दिलेला आहे. म्हणजे ज्या वेळी घेतला त्यापासून आपण का तिकडे राहायला जाणार नव्हतो, कारण आमचं शिक्षण होतं तेव्हा इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवलं होतं. बरोबर. त्यापासून जो रेंटवर दिलाय तो आतापर्यंत रेंटवरच होता. हा. आता ज्यात हार्डली 2-3 फॅमिलीज राहिलेत असे चेंजिंग जास्त मध्ये. पण रेंटवर नाही होता. पहिला सुरुवातीला रेंटवर नाही होता. घेतल्यापासून तो थोडे दिवस बंदच होता. हा 4-5 महिने बंद होता, मग राहिले. मग मध्ये परत 5-6 महिने बंद होता, मग राहिले. असं लॉकडाऊन मध्ये पण खालीच होता. हा तर विकायचं आहे ना. आता तू बोलतोस म्हणून विकायचं आहे. हा तर तिकडे पण आम्ही आता लास्ट टाइम आता गेलो होतो बघा ब्लॉग मध्ये आपण. आम्ही जातोय. आम्हाला एवढा टेन्शन आला होता. तू रूम विकतोय पण आम्ही राहणार कुठे? कुठला रूम विकतोय ते पण नाही माहिती. सबस्क्रायबरच्या घरी जावं लागेल राहायला रोज एक. हा सबस्क्रायबरच्या घरी जायला लागेल. आणि आपण बोलतोय रूम विकणार, विरारचं विकणार किंवा विक्रोलीचं विकणार. ते काय आईस्क्रीम आहे का विकायला पटकन? मग है ना. असं काय दारू आहे, हा विकायचा काय तो विकायचा काय? हा तर जमलं तर आम्हाला आम्ही विरारचं रूम सेल्फ करू, है ना. तर कितीला आहे, कितीला विकायचं ते पण आम्ही तुम्हाला सर्व अमाऊंट सांगू. लोकेशन काय, एक्झॅक्ट लोकेशन काय ते पण आम्ही तुम्हाला सांगू. पण एवढा तर क्लिअर आहे की तिकडे तर आम्ही राहायला गेलो होतो. आणि तिकडे जाऊन आपण एक तर होतं की तिकडे गेलो राहून पण होईल आणि आपल्याला जीवदानी मातेचं दर्शन सुद्धा होईल. बरोबर. बरोबर. त्यानिमित्ताने आपण तिकडे गेलो होतो. राहिलो, व्हिजिट केली, दर्शन पण केलं आणि मग तिकडून मग आलो. आणि जी कम्फर्ट लेवल विक्रोलीला आहे मुंबईला आपण या. राहिलो तर आपल्याला छान वाटला. हो चांगला होता एकदम व्यवस्थित. असं काय आम्हाला व्यवस्थित वाटला. हा पण जे विक्रोलीला कनेक्टिव्हिटी आहे ते त्या साईडला तेवढी नाही आहे. आपल्याला कशा विक्रोलीला सवय झाली आहे ना. हा म्हणून म्हणजे आम्हाला इकडची सवय झाली. हा तर आम्ही काय करणार आहे ते रूम सेल करणार. एवढंच आमचं डिसिजन झालेलं आहे. कितीला काय सेल करणार. आणि सेल करायच्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की त्या रूम मध्ये मी कलर करणार आहे. एक प्रॉपर व्हाईट, असं क्रीमी व्हाईट कलर असतो ना, प्लास्टिक पेंट चांगला करणार आहे. त्याचे जेवढे काय हे वॉल्स मध्ये काय त्याला प्लेन पुट्टी करून पेंट करणार. आणि सेकंड गोष्ट काय करणार आहे, मी जे इलेक्ट्रिक बोर्ड्स आहेत तिकडे ते सर्व काढून न्यू फिटिंग बोर्ड करणार आहे. इलेक्ट्रिक बोर्ड फिटिंग आणि वायरिंग चेंजेस करणार आहे. म्हणजे तो प्रॉपर घर एकदम नवीन सारखं होईल. त्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू चेंजेस केल्यानंतर. आणि मग तो रूम आम्ही सेल करायला काढू. यूट्यूबवरती पण सांगू, कोण आपल्याकडूनच सबस्क्रायबर पासून आले त्यांना घ्यायचं असेल तर आवडलं तर घेऊ शकता. पण कोणता रूम विकतो हे तुम्हाला समजलं ना. कोणतं? म्हणजे इथेच राहायचंय आम्हाला. हां हां इकडे कनेक्टिव्हिटी आहे. इकडे काय काय वेगवेगळं आहे. काल कशी आपण खाऊगल्ली गेली. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आता मंडे मार्केटला जायचं आहे. आज आपला मंडे मार्केट आहे है ना. पण मला अजून एक विचारायचं आहे की काजल काय घेऊन बसली हातात? आता इथे माझ्याकडे मामाअर्थचे प्रोडक्ट्स आहेत. इथे लिपस्टिक आहे माझ्याकडे. आणि मार्केटला जायचंय ना सोमवारच्या बाजारात, म्हणून मी आता रेडी होणार आहे या लिपस्टिकने. तर चला तुम्ही बघा मी कोणते शेड्स वापरते. तुझे कपडे तर घेऊन जा. हे कपडे घालायचे मला. आणि मी पण आता तयार होते खाली. आणि माझ्यासाठी
तुझ्यासाठी आहे ना हे बघ, तिकडे. तुझ्यासाठी पण आहे. अरे वा, तर आपण हे सर्व चेंजेस करूया. चेंज तर आम्ही करतो, तोपर्यंत काजल तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देईल मी आपल्या. तुम्हाला या प्रोडक्टची सगळी माहिती सांगते आणि मी कोणती शेड यूज करणार आहे आता तेही तुम्हाला दाखवते. दिवसभर तुम्हाला लिपस्टिक टचअपची चिंता वाटते का? पण ट्रान्सफर प्रूफ लिक्विड लिपस्टिक दररोज लावून तुमचे लिप्स अनकम्फर्टेबल आणि हेवी वाटतात. तर इथे आहे तुमच्यासमोर मामा अर्थ फेदर लिक्विड लिपस्टिक, जे वेटलेस लिक्विड लिपस्टिक आहे. मामा अर्थ फेदर लाईट लिक्विड मॅट लिपस्टिक हे एकदम वाऱ्यासारखं हलकं आहे आणि आपल्या लिप्सवर ते 16 तास राहतं विदाउट एनी स्मच. हे ट्रान्सफर प्रूफ लिपस्टिक एफर्टलेसली ग्लाइड होतं आणि सेट होऊन एकदम इंटेन्स मॅट आणि फेदर टच फिनिश जे एकदम वेटलेस फील होतं पूर्ण दिवस. हे नॉन ड्राईंग फॉर्म्युला आहे विथ द गुडनेस ऑफ नॅचरल इन्ग्रेडियंट कोकोनट ऑइल, विटॅमिन ई, ज्यामुळे आपले लिप्स सॉफ्ट, नरिश आणि मॉइश्चराइज राहतात तेही पूर्ण दिवस. हे स्पेशली फॉर्म्युलेटेड आहे विदाउट एनी हार्मफुल केमिकल्स आणि टॉक्सिन्स, जे सेफ आहे दररोज यूज करायला. मामा अर्थ फेदर लाईट लिक्विड मॅट लिपस्टिक हे 8 शेड्स मध्ये अवेलेबल आहे, ज्यात 5 न्यूड, 2 रेड आणि 1 पिंक आहे आणि याची किंमत आहे 499 रुपीज. पहिलं शेड आहे न्यूड परफेक्ट, दुसरं शेड आहे न्यूड पंच, तिसरं शेड आहे न्यूड टी, चौथा शेड आहे न्यूड रोज, 5वा शेड आहे न्यूड ब्राऊन, 6वा शेड आहे रेड वेल्वेट, 7वा शेड आहे पिंक ऑर्चिड, 8वा शेड आहे रेड क्रॅनबेरी. तर इथे बघा मामा अर्थचे लिपस्टिक्स 8 शेडमध्ये अवेलेबल आहे. हे खूप लाईटवेट आहे, जे यूज करायला खूप सोपं आहे. #लाईट ॲज एअर. मी तुम्हाला याचे की इन्ग्रेडियंट सांगते. पहिला आहे कोकोनट ऑइल, ज्यामुळे आपले लिप्स ड्राय होत नाही आणि आपले लिप्स नेहमी सॉफ्ट राहतात. सेकंड आहे विटॅमिन ई, ज्यामुळे आपले लिप्स नेहमी मॉइश्चराइज राहतात. आणि आणखीन सांगायचं तर हे 16 आवर्स लॉंग लास्टिंग आहे, वेटलेस टेक्स्चर आणि कम्फर्टेबल फील देतं. इंटेन्स मॅट कलर पे ऑफ आहे, वॉटरप्रूफ आहे, डर्मटॉलॉजिकली टेस्टेड सुद्धा आहे आणि मेडसेफ सर्टिफाईड सुद्धा आहे. आता मी इथे पिंक ऑर्चिड लिपस्टिक ट्राय करते. याचं टेक्स्चर एकदम वेटलेस आणि एकदम कम्फर्टेबल फील होत आहे मला. आता इथे मी सकाळचा नाश्ता करते आणि माझे लिपस्टिक बघा 16 तास लॉंग लास्टिंग आहे. आता इथे मी संध्याकाळचा चहा पिते आणि याचा इंटेन्स मॅट कलर एकदम तसाचा तसाच आहे. इथे बघा मी माझं तोंड धुतलंय, पण माझं लिपस्टिक ॲज युजल जसंचा तसंच आहे. मला मामा अर्थचे प्रोडक्ट आवडतातच, कारण की जेव्हा पण आपण प्रोडक्ट ऑर्डर करतो ते लिंक करता एका वेबसाईटनी, ज्याचं इनिशिएटिव्ह आहे 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लॅन करणार. आणि तुम्हाला आता माहितीच आहे मामा अर्थचे सर्व प्रोडक्ट्स अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायकावरती अवेलेबल आहे, पण हे तुमच्या नियरबाय स्टोअरवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर तुमच्या नियरबाय स्टोअरवरती मामा अर्थचे प्रोडक्ट दिसतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुम्हाला या प्रोडक्टचा कुपन कोड देते, जो आहे SK2023, जो यूज करून तुम्ही फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता मामा अर्थच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲप्लिकेशनवरती. आणि याचे सर्व लिंक्स आणि माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आम्ही आता कुठे चाललो? मार्केटमध्ये आपल्या सोमवारचा बाजार भरतो ना विक्रोलीला. विक्रोलीमध्ये मंडे मार्केट भरला जातो आणि मंडे मार्केट फेमस आहे विक्रोलीला. काही शॉपिंग म्हणजे करायची असेल ना, काही पण घ्यायचं असेल ना सर्व, आणि सर्व अफोर्डेबल प्राईसमध्ये घ्यायचं असेल तर आपण मंडे मार्केटला जातो. तर आता मी मंडे मार्केटला जातो आहे आणि ह्याच्यातले आपण काय काय घ्यायचं. हे एक नोट घ्या भाई, एक नोट घ्या. एक नोटमध्ये घ्यायचं आहे काय? एक नोट घ्या. एवढा स्वस्त मार्केट आहे की एवढी एक नोट पण आपल्याला बास होते. बरोबर. तर सर्वांनी एक एक नोट दिली आहे आणि सर्वांनी आपापली शॉपिंग करा आणि आम्हाला दाखवा काय काय घेताय. ठीक आहे. पण आपल्याला 2 रिक्षा लागतील. हा मम्मी, 2 रिक्षा लागतील. चला बाय बाय. बाय करा. का रे? मार्केट लागलेलं आहे, पण आपले दोघं मंडळी कुठे गेले? आपल्याकडे यायला किती होतं? 23. किती रुपये? 50 रुपये. मग कितना अंकल ये? कितना अंकल? 350. तुला होईल का ते? हाँ यही. पैसे में भी काम है. 500 कौन दिया? 500 वाले. ए मम्मी, तुझ्या 500 रुपये ते संपले.
मम्मीचे किती झाले? 700 आणि माझे 500. मम्मी संपले, तुझी झाली शॉपिंग एका याच्यातच. माझी झाली शॉपिंग. आता घरी जा तू. जा तरी, मला आता नको. मम्मी मरेपर्यंत चपला घालायला एवढे मम्मी चपला को ना ऐसा साइड पर लेंगे मोबाइल के लिए ऐसा. तुझे पैसे संपले, आता तू घरी जा. माझे संपले ना. आता भाईचे राहिले. भाई हे तुमचे पैसे आहेत हा. काय घेत आहे? बाई दे, इकडे बघा हे बाई. हे बघा हे पिशवी दे. हे किती? 100 रुपये? 200 रुपये. नाही 120 रुपये. 120. हां हे काजल 120 रुपये ना. आपल्या होमस्टेला घेऊ काय? आपल्याकडे आहे. हां आहे आपल्याकडे. हे कितीला झाडू? वो 120 का है. 120 का वो. आपको फ़र्क बता देता हूँ मेरा भाई. इधर आइए और ये झाड़ू लीजिए. ये वाला है ना आपके हाथ में, ये भी लीजिए और ये भी लीजिए. हाथ में फ़र्क दिखेगा आपको. वज़न का, क्वालिटी और घास का फ़र्क दोनों है. ये कच्चा घास है, थोड़ा पक्का है, उससे फ़र्क ये आता है. और वज़न का आता है इसमें. 150 ग्राम घास है. झाडूमध्ये पण किती फरक बघ. हे 120 वाला आणि हे किती वाला? 140. और इससे भी अच्छा वाला? इससे अच्छा है देखो 160. इसमें क्या फर्क? याच्यातला अजून एक कार्ड 200 ला 2 दे. आप जैसा बोलो वैसा मिल जाएगा. ये एक पकड़ लो. ये मैं लाता ही बहुत कम. ह्यांनी सर्वात चांगला झाडू काढलाय. ह्याला नाव काय? फाजिल. तुझं नाव फाजिल. आणि या झाडूचं नाव काय? उड़ीसा घास का झाड़ू. किती रुपयाला? 200 रुपये. आम्ही बघायला आलो का उडीसातलं की राजस्थानचा. झाडूचे पण प्रकार आहेत मम्मी. झाडूचे पण प्रकार आहे. झाडूला पण म्हणून- डिमांड आली आहे. हे कोणाचे पैसे? 200 रुपये तुझ्या? 300 रुपये राहिले तुझे फक्त. ए, गप्प बस. हम लोग ने किया है 500 दिया है सिर्फ सब लोगों को. जो लेना है 500 में लो. हे कराटेचे झाडू कसे आहे? आणि हमारा 20 वाला है, मेरे पास 60 वाला है. ही छोटे झाडू कितीला? ये 70 रुपये का है. 70. आणि कराटे? कराटे 20 रुपीज़. हे कितीला घेतलेस? 200 ला. हे किती? हे आईस्क्रीमचं आहे बघ. हे आईस्क्रीमचं काहीतरी युनिक आहे. हे घेते कप बी. आइसक्रीम का हे किती का भाई? 100 रुपये. तुझ्या हातात दाखव. फ्रीज आहे, इथे फळं आहेत, बास्केट. ये सब कितने रुपए का आता है? हे पण मोठे दाखव ते दाखव. घरी गेल्यावर मोठे कर. नाही आता करा. किती रुपये? 100 ना. इकडे येतोच मोबाईल. पुरतोय ना. किती रुपयाला माहिती आहे का? ओनली 100 रुपीज. हे माझ्या 500 रुपयातले दाखवतो. माझ्या 500 रुपयातले पहिले 100 रुपीज. काही पण घ्या 10 रुपयाला. भाई आवडले तुम्हाला हे? हां तो दाखव तुझ्या हातातला तो वाला. हे 40ला 1, 100ला 3. अब व्हेजिटेबल घे, फ्रूट्स घे आणि अल्फाबेट्स घे. हा नको. हा नको. और क्या है?
तोंडात बांधलं. चला तर मम्मीला सँडल दाखवा. कोणता नंबर काढू? काढतात आहेत. काढतात आहे. हो. मला हे आवडले बघ, चांगले आहेत ना काजल? घे ना तुला. थांबा तुम्ही इथेच थांबा. इथे ना पीछे से पूरा बाहर आ गया उमदार वो ये वो होते ना ये जाएगा. अरे कोणती आहे? त्या भाईसाठी आम्ही घेतो. ते आवडले? बोला. आवडला? दोन कलर आहे की नाही आहे? हे कितीला बोलतात आपण? 500. हे आवडला? आणि हे तुझ्या हातात येतो? तो पण मला आवडला. मस्त आहे फ्रॉक हे आहे. पण तुला होणार नाही काजल हे सर्व? मला नको आहे. मग? ताईच्या बाबूला. ताईच्या बाबूला. मी म्हटले तुला हवा काय? आणि मला टेस्ट सांग. मला तर आवडली. मस्त आहे. फ्रेश एकदम. भारत पे पर 90 रुपए प्राप्त हुए. मेरा 120 झाली शॉपिंग. एकदम मस्त शॉपिंग झाली. शॉपिंग करायची नव्हती तरी पण झाली. आई बोलत होती एक बॅग बस. एक बॅग आणि त्या बॅगमध्ये सगळ्या होत्या. मी बोलले आणि shopping खूप खूप गर्दी असते मंडे मार्केटला. अशी हाळ्याला जागा नसते. पण घेण्यासारख्या सगळ्या वस्तू असतात. एकदम मस्त. एकदम मस्त बघून एकदम मस्त घेण्यासारखं. शोधायची गरज नाही. आपलं बाहेरच काढूया ना. तर आमची शॉपिंग झाली बघा. काय काय घेऊन आलो आहे सर्व तुम्हाला असं दाखवतो बघा. चला मंडे मार्केटचा तुम्हाला रिव्ह्यू देतो. मार्केट एकदम छान आहे, सुंदर आहे, सर्व काय अवेलेबल असतं. पण जास्त कॅमेरा मारत का नाही, कारण सर्व पब्लिक असते ना. टिप नंबर 1, जायचं असेल तर मार्केटला 4:30ला जावा. उजेडात लवकर. उजेडात. आणि सर्व तुम्हाला असं समोर प्रत्यक्ष दिसेल की काय मटेरियल ठेवलं आहे. आणि गर्दी नसते. तेच म्हणतोय, जर तुम्ही 7:30-7ला गेलात आता तर तुम्हाला ना पाठवून बघायला लागेल की आतमध्ये काय आहे असं. असं वाकून. तर रिव्ह्यू नंबर 1, सुट्टे घेऊन जावा. जास्त लोक जीपे ठेवत नाहीत है ना. असतात ते नंतर मग नाहीये मग जीपे काढतात. पण सर्वांना कॅशच हवे असते. आणि मम्मीचे 500 रुपये कधी संपले, काजलचे पण संपले, भाईचे पण संपले आणि आमचे पण संपले. 500 संपून डबल गेले सर्वांचे. डबल झाले. शॉपिंग दाखवूया का? आम्ही काय काय आणलंय ते दाखवतो. सर्वात आधी मम्मीने चप्पल घेतली नवीन. आणि चांगल्या दुकानातूनच घेतले, ते बाहेरचे नाही घेतले जरा. आणि अजून एक ही पर्स घेतली बघा. पहिल्यांदा दाखवते. साईड पर्स. त्या ती का घेतली माहितीये? मी हरवली होती एकदा. हा का? एकदा नाही, आता दोनदा. काल पण आणि आज पण. काल पण आणि आज पण. म्हणून ही आज पर्स घेतली. ह्याच्यात सर्व आता- मोबाईल आहे पण मी नेत नाही ना हातातून, कशाला न्यायचा म्हणून. ह्याच्यात काय दाखव? भरलेलं आहे सगळं. पैसे नाही, पेपर आहे. सर्व पेपर आहे ते काढा, त्याचे पेपर त्याच्यातले. आता सर्व तुम्हाला एक आम्ही सर्व बाहेर काढून दाखवतो. आणि काय किती रुपयाला आणि कशी बार्गेनिंग करायची ते पण आपण दाखवूया. बरोबर. आता आपण पहिलं बाबूची शॉपिंग दाखवूया. इथे अल्फाबेटचं कॅलेंडर घेतलंय. चार्ट म्हणतात ना याला. आणि हे फ्रुट्स आहेत, मग व्हेजिटेबल्स आहेत. आणि हे आम्हाला पडलेले आहेत 40ला 1, 100ला 3. अच्छा. ठीक आहे. मी तुम्हाला सर्व प्राइस सांगतो. इकडे बाबूसाठीच आपण सगळे दाखवतोय. आधी तर हे बघा, बाबूला आपण ड्रेस घेतले. दाखव. दाखवू? खोलून दाखव. हे बघा, अरे क्यूट आहे ना. चिकन वर्क मधलं आहे. नेहमी घालायला हे हा. 2 घेतले.
ओके. चिकन वर्क मधलं आहे असं आहे हा same आपल्या आहे. विक्रोलीच्या मार्केटमध्ये हा ड्रेस आपल्याला पडला 250 रुपीजला बरोबर. हो आणि 250 ला एक. आणि हे 200ला पडलं आपल्याला. हा हे बघा फिक्स रेट होतं, बार्गेनिंग होत नाही ह्याच्यात. हे घेतलंय. मग अजून हे पण घेतलंय बाबूसाठी. आणि हे आपल्याला 500ला पडलंय. हा 500 ला पडलाय. हा एक 500 तर टोटल तिकडे 950 टॉप आपण पे आहे केलं. असा आणि हे शरारा आहे. हम्म. आणि आणि क्वालिटी आणि मटेरियल चांगलं आहे, आम्ही खूप चेक मस्त केलं आहे. ते. हो. आणि हे पण हा घेतलं. फ्रॉक घेतलाय. हो किती घेतलं हा त्याच्याकडनं? फ्रॉक घेतला. मी घेतला. हे किती रेट 250ला ना. हा हे 250 ला. ओके. आणि बाबूसाठी एबीसीडीचं हे घेतलं. हे लावायचं ह्याच्यामध्ये. बरोबर. एबीसीडीचं त्यासोबतच खेळणी घेतली हा, आहे. खेळणी पण घेतली आहे. बघा. तिकडे काय ऑफर होते माहितीये का, कुछ भी लो 100 रुपये में. हा, हे खेळणीचे काही खेळणीमध्ये काही घ्या 100 रुपये. आता बघ हेच आपण जर दुकानात घेतलं तर 150-200 रुपये सांगणार. हो. 200 रुपये तरी सांगणारच. आणि MRP 200 रुपये लिहिली आहे त्याच्यावरती. हे गॅस वगैरे आहे बघा. गॅस आहे, सिलेंडर वगैरे असं टी सेट आहे आणि ते फ्रीज आहे. म्हणजे बाबूचं आता सगळं किचनचं पण सामान आलं. म्हणजे आहेर दिला तिकडे आता तो. चला हे झालं. असं झालं. हे सगळं बाबूचं झालं. आणि मग नंतर हे मम्मीचं 2 मॅक्सी घेतली आहे डेली वेअर साठी घालायला. कलर दाखव दोन्ही. हे बघा पिंक आणि एक ब्ल्यू आहे. हे आपल्याला 200ला पडले ना. हो. आणि हा कुर्ता सेट प्लाझो सेट घेतलाय. हे बघा प्रिंट सेम आहे, फक्त हलकासा डिफरन्स आहे आणि कलर डिफरन्स आहे. 350 रुपये. हे तुम्हाला मम्मी घालून दिसेल. हो. ते म्हणतील गाऊन आहे ना, त्याची फ्रंट डिझाईन दाखव 200 रुपयाला कसे पडतात. बरोबर ना, त्या फ्रंट डिझाईन वरून समजतं ना. हे बघा. ठीक आहे. आणि मटेरियल खूप चांगलं आहे. ओके. जरी 200 आहे तुम्हाला ऐकून जरा हे वाटत असेल, पण मटेरियल खूप चांगलं आहे. हम्म. आम्हाला असं वाटलं ना की एकदमच मटेरियल हे आहे तर आम्ही घेतच नाही. तसे घेत नव्हतो. फॉर एन एक्झाम्पल मी चप्पल बघत होते बघा, पण मला आवडलेच नाही ते. हो. 200 रुपयाला होते पण नाही आवडले, म्हणून आम्ही मग दुकानात गेलो. आणि माझ्यासाठी काय घेतलंय बघा, हे दाखव. ही एलाइटची एकदम जरा चांगली, इकडे ठेव काजल जरा. हे बघा घातल्यावर कशी छान वाटेल बघा. हे सर्व आम्ही दुकानातून शॉपिंग केली आहे, म्हणजे पटकन घालायला बघा. हा. छान आहे ना. त्यासोबतच दुकानातून बाईला ह्याच्यात घेतलंय ना. हा. ह्याच्यात काय घेतलं बाईला दाखव. सँडल घेतली आहे. ही पण त्याच कंपनीची, चांगल्या कंपनीची घेतली बाईला ही. आणि त्यासोबत मम्मीची घेतली ती सुरुवातीला दाखवली. घेतली आहे जोडीवर. बाईला अजून एक हा. टेम्पर पावसासाठी पावसात, ही पण सर्व पावसाळीच आहे. हो सगळे पावसाळीच आहेत. हे घेतलेत. मग तुला बेल्ट घेतलाय. ओमकारला एक बेल्ट घेतलाय. बेल्ट ओनली फॉर 100 रुपीज. आणि मजबूत आहे. आणि एकदम चांगलं आहे बघा. पातळ नाही बिलकुल पण. काही घ्या हे 100 रुपये. अंघोळीचं- ते किती रुपये, 5 रुपये. नाही 20 रुपीज. हा काय. हा. आणि एक क्लिप घेतले. हा हे जेव्हा ह्यांच्या सेक्शन मध्ये पण गेलो ना, एनिथिंग फॉर 10 रुपीज. काही घ्या 10 रुपये. हे पण 10 रुपये. हा तेच बोलो, काही घ्या 10 रुपये. हे जांभळी घेतली. आणि आंबे ते लिंबूवाल्याकडून घेतलं, तो 1 किलोचे 100 रुपयाचे 1.25 किलो म्हटले त्यांनी. मग आम्ही बोललो आम्ही 200 रुपयाचे घेतोय पण 1.5 किलो दे. हा. म्हणजे 200 रुपयाचे 3 किलो आले. 1.5 किलो हे 100 रुपये, हे 100 रुपये बरोबर. आणि इथे प्लाझो घेतलाय मी घरी घालायला. हे काय प्लाझो. प्लाझो हो. हे कसे पडतात. हे 100 रुपीज. 100 रुपीज. झाडू घेतला. आणि झाडूची व्हेरिएशन तर तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवली ना, त्याला बोललो काय काय डिफरन्स असते. तर ही जी झाडू होती ती 200 रुपये बोलला, पण 180ला घेतली. म्हणजे टॉप झाडू, टॉप क्वालिटी. म्हणजे झाडूमध्ये पण एवढे क्वालिटी यायला लागलेत. तर ही आपल्याला एकदम भारीवाली 180ला झाडू पडले. मी एक तो बोलली त्याचे कचरा पण नाही पडणार हा. आणि त्याचे काड्या पण एवढे लूज नाही होणार. साफ साफ केलेली ती झाडू. तर अशी झाली आपली मंडे मार्केटची शॉपिंग बरोबर. तर तुम्हाला कशी वाटली शॉपिंग, रिव्ह्यू तर दिलेला आहे. आणि कधी विक्रोळीला कधी फिरायला आलात आणि मंडे जर असेल त्या दिवशी तर मार्केट बघायला या. जसं रत्नागिरीला आम्ही आपल्या होमस्टेमध्ये जर गेस्ट आले ना मम्मी, आणि जर शनिवार असेल तर शनिवारी मार्केट सांगतो की सॅटर्डे मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. तसं इकडचं मार्केट खूप चांगलं आहे, स्वस्त आहे. इवन विकणारे पण म्हणतात की हम लोग सब जगह घूम के मंडे मार्केट में आते आपके इधर और बेचते हैं, यहाँ पे पब्लिक अच्छा है. त्या माणसं खोबरं पण यायचे रत्नागिरीवरून. हां इकडे माणसं खूप येतात शॉपिंगला, तर तुम्ही येऊ शकता. मार्केट एकदम चांगलं आहे, खूप मोठा आहे, एकदम असं लांब लचक. आय गेस रत्नागिरीचा सॅटर्डे मार्केट आहे ना तसाच एवढा मोठा आहे. त्याच्यापेक्षा हा बेटर वाटला. त्याच्यापेक्षा बेटर आहे आणि मोठा पण आहे हा. कारण की याच्यात व्हरायटीज आहेत, सगळं काही आहे. म्हणजे शेवटी मुंबई ना. हा तेच शेवटी मुंबई. आणि सर्व भारी भारी, म्हणजे असं टाकावं काय नाही. हां तुम्ही जर गेलात ना असं जनरल शॉपिंगमध्ये, स्ट्रीट शॉपिंग तुम्ही म्हणाल ना, ज्यांना स्ट्रीट शॉपिंग आवडत असेल ना तर ते इकडे येऊन ना असं बघतच राहतील काय घेऊ आणि काय घेऊ. तर
विक्रोलीमध्ये काय फेमस आहे तर विक्रोलीमध्ये मंडे मार्केट फेमस आहे. जे आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं आहे तेही आम्ही तुम्हाला फक्त 10% दाखवलेलं आहे. ठीक आहे, 90% हे ब्लॉगिंगमध्ये नाही कव्हर होऊ शकत. बाकी तुम्हाला 100% पाहिजे असेल तर तुम्हाला स्वतः येऊन सर्व घ्यावं लागेल इकडे. आणि जे आम्ही खाणंपिणं पण आम्ही नंतर दाखवू की विक्रोलीमध्ये खाणंपिणं पण आम्ही कुठे करतो आणि आम्हाला काय काय आवडतं ते. आणि जे आता खाल्लं ते 60 रुपयाचे होते. 60 रुपयाची दहीवडा, 60 रुपयाची दहीपुरी, दहीवडा आणि दहीपुरी खाल्ली. तेच ना, 60 रुपये होती प्राइस. ठीक आहे, 60 रुपये पण क्वालिटी चांगली आहे त्यांची, एकदम छान आहे. ते कामकार मसाल्याच्या खालीच बसलेले होते, लावलेलं होतं सर्व. तर अशी आमची झालेली शॉपिंग. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. दिलू कुठे गेली आहे तिकडे बघते खालून, बसते का? आपण पण दिलूला बघूया का मग? बघते खालून. दिलूला बघायला जाऊया का मग?